नमस्कार मंडळी, मी विनोदनंत मेस्त्री. माझ्या आयलीड मंत्र पुस्तकावर आधारित माझं आयुष्य माझं नेतृत्व या क्रॅश कोर्समध्ये मी आपल्या सगळ्यांचंच मनापासून स्वागत करतो. सादर करतोय पुढचा मंत्र. लोक तुम्हाला का लक्षात ठेवतील? तुम्ही स्वतःसाठी कमवलेल्या अमाप संपत्तीसाठी की इतरांच्या जीवनात केलेल्या अद्वितीय योगदानासाठी? अमाप संपत्तीसाठी आणि सामर्थ्यासाठी जगणारा औरंगजेब एका थडग्यात आजही अतृप्त पडून आहे आणि लाखोंचं आयुष्य घडवणारे माझे शिवराय आज करोडो लोकांच्या मनात प्रेरणा बनून धगधगत आहेत. या मंत्रावर थोडा प्रकाश टाकूया. संपूर्ण जग जिंकणारा अलेक्झांडर जेव्हा मृत्यूशय्येवर होता तेव्हा त्याने शेवटची इच्छा व्यक्त केली. तो म्हणाला, जेव्हा मला दफन कराल तेव्हा माझं सगळं शरीर जमिनीमध्ये पुरा, पण माझे दोन हात फक्त जमिनीच्या वर ठेवा. म्हणजे सगळ्यांना कळेल की सगळं जग जिंकणारा अलेक्झांडर मरताना मात्र त्याच्या हातामध्ये काहीच नव्हतं. स्वतःचं भौतिक सामर्थ्य वाढवण्यावर भर देणारे अनेक राजे झाले ज्यांना आज कोणीच आदर्श मानत नाही. त्यांच्यातलाच एक म्हणजे औरंगजेब. औरंगजेबाची मुघलशाही हे 14 प्रांतात पसरलेलं सर्वात मोठं राज्य होतं. लाखोची फौज, महाकाय तोफा, दारुगोळा, प्रचंड लष्करी सामानसुमान, अब्जावधीच्या भौतिक संपत्तीचा धनी असलेला हा औरंगजेब. महाराजांचं जेव्हा निधन झालं तेव्हा हा औरंगजेब लाखोची फौज घेऊन स्वराज्याच्या सरहद्दीवर आला. पुढच्या 5 वर्षामध्ये हे राज्य बुडवायचं असं त्याचं ध्येय होतं. पण पुढची 5 वर्ष, 10, 15, 20, 25, तब्बल 27 वर्ष तो प्रयत्न करत राहिला, पण त्याला हे स्वराज्य बुडवता आलं नाही. शेवटी त्याला या मातीतच मरावं लागलं. त्याचं थडगाज औरंगाबादला आहे, जे बघायलाही कुणी जात नाही. आणि माझे छत्रपती शिवाजी महाराज आज करोडो लोकांच्या हृदयामध्ये जिवंत आहेत, प्रेरणा बनून धगधगत आहेत. असं का घडलं? कारण महाराजांनी फक्त भौतिक सामर्थ्य वाढवण्यावर भर दिला नाही, तर त्यांनी लोकांच्या आयुष्यात अद्वितीय योगदान केलं आणि आदर्श बनले. त्यांनी रयतेचं भलं केलं, न्याय आणि समानतेचं राज्य निर्माण केलं, लोकांच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित केलं, राष्ट्राच्या रक्षणासाठी आवश्यक यंत्रणा निर्माण केली, आया बहिणींच्या अब्रूचं रक्षणच केलं नाही तर त्यांचं सक्षमीकरण देखील केलं. धार्मिक होते पण धर्मांध नव्हते. सर्व जाती जमातींना एका छत्राखाली नांदू दिलं. जनसामान्यांची पित्याप्रमाणे काळजी घेतली. त्यांच्यातील स्वाभिमान जागृत करून अद्वितीय इतिहास घडवण्यासाठी प्रवृत्त केलं. स्वतः संन्यासाचं आयुष्य जगले पण लाखो लोकांचा संसार थाटला. स्वराज्य निर्मितीची, विस्ताराची आणि रक्षणाची ज्योत जनसामान्यांच्या मनात पेटवून 350+ वर्ष ते लोकांच्या मनात अमर झाले. मंडळी, आपला भर कशावर आहे? स्वतःसाठी भौतिक संपत्ती कमवण्यावर की इतरांच्या आयुष्यात योगदान करण्यावर? लक्षात ठेवा, स्वतःसाठी भौतिक संपत्ती कमवणं हा गुन्हा नाही, पण इतरांच्या आयुष्यात योगदान करणं हे फार मोठं पुण्य आहे. आपल्या हाताची ओंजळ भरेल इतकं आपल्याला हवं असतं. ती भरून वाहायला लागली ना तर इतरांना देऊन टाका, कारण ते मातीतच जाणार आहे. जय हिंद.